इथे मी 1 वाटी चणे घेतलेले आहेत। चणे मी हे 1.5 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। 1.5 दिवस पाण्यात भिजवल्याने आपले चणे खूप छान असे फुगतात। चणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। हे आपण आता कुकरमध्ये घालूयात। यामध्ये आपण एका वाटीला आपण 3 ते 4 वाटी पाणी घालणार आहोत, कारण चण्यासाठी खूप वेळ लागतो चणे शिजण्यासाठी। त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक घालायचं आहे। यामध्ये मी 3 ते 4 तमालपत्र घालणार आहेत। 1 टोमॅटो घालणार आहेत। 1 टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालत आहेत। मंद आचेवर आपण याची 7 शिट्टी काढून घेणार आहोत। मंद आचेवर आपल्याला याचे 7 शिट्टी काढून घ्यायचे आहेत, कारण चणे शिजण्यासाठी खूप वेळ लागतो। इथे आपले चणे शिजून तयार आहेत, तुम्ही बघू शकता। आपण यातला एक असा चणा दाबून बघूयात आपले चणे शिजलेले आहेत की नाहीत। तुम्ही बघू शकता आपले चणे खूप छान असे नरम झालेले आहेत। याला आपण आता फोडणी देऊन घेऊयात। येथे मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे। यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूयात। जिरं आपलं छानपैकी फुललेलं आहे। यामध्ये आपण आता 1 कांदा घालूयात। येथे मी मोठ्या आकाराचा 1 कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदा घालत आहेत। कांदा आपण आता नरम होईपर्यंत परतून घेऊयात। साधारणपणे 1-1.5 मिनिट आपल्याला कांदा परतून घेऊयात। या भाजीला कांद्याची चव खूप छान अशी लागते। यामध्ये आपण आता लसूण अद्रक मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तो घालत आहे। लसूण अद्रक पण आपण 1-1.5 मिनिट परतून घेऊयात। लसणाचा जोपर्यंत कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला लसूण अद्रक आणि कांदा हा परतून घ्यायचा आहे। याचा आपण आता ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे। यामध्ये आपण आता 1 चमचा हळद घालूयात। येथे मी काळा मसाला घेतलेला आहे, घरगुती काळा मसाला आहे, तो घेतलेला आहे। चवीप्रमाणे लाल तिखट घालत आहे। हे आपण आता मिक्स करून घेऊयात। मसाला आपल्याला असा तेलामध्ये व्यवस्थित कलसून घ्यायचा आहे। यामध्ये आपण आता आपले चणे घालूयात। चणे आपण मसाल्यामध्ये असे व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून आपला मसाला चण्याला असा व्यवस्थित लागेल। तेजपानाने मसाल्याचा खूप छान असा वास यायला लागलेला आहे। एकीकडे मी थोडंसं कोमट पाणी ठेवलेलं आहे तापायला। यामध्ये मी कोमट पाणी घालणार आहे। थंड पाणी मसाल्यामध्ये घालायचं नाही, चणे मसाल्याला थंड पाणी नाही वापरायचं। त्यासाठी यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून ते मी घालत आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्हाला कितपत हे पातळ किंवा कितपत हे घट्ट हवं आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता। यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालूयात। यावर आपण आता झाकण ठेवून 6 ते 7 मिनिट आपण हे चणे मसाल्यामध्ये शिजू देऊयात। येथे आपले 7 मिनिट झालेले आहेत। चणे पण मसाल्यामध्ये खूप छान असे शिजलेले आहेत। खूप छान असा वास यायला लागलेला आहे भाजीचा। तर कशी वाटली मित्रांनो ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा। आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका।